नमस्कार. आज आपण करत आहोत ज्वारीची भाकरी. ज्वारीचे पीठ जेव्हा आपण दळण्यासाठी देतो तेव्हा त्यामध्ये थोडेसे तांदूळ घालावे, त्यामुळे ज्वारीची भाकरी पांढरी होते. आता आपण पीठ मळून घेऊया. थोडे थोडे पाणी घेत पीठ मळावे. लहान मुले ज्वारीची भाकरी शक्यतो खात नाहीत, त्यासाठी त्यात थोडेसे मीठ टाकले की ती छान लागते. अजून तांदळाच्या पिठाने काय होतं, भाकरी अशी थापायला पण छान येते. चांगला गरम झाल्यानंतरच भाकरी टाकायची. आता आपण तव्यावरती भाकरी टाकूया. बघू शकता आता आपण भाकरीला पाणी लावून घेऊया. आता आपण भाकरी पलटी करूया. आपली गॅसवरची भाकरी भाजते तोपर्यंत आपण दुसरी भाकरी थापून घेऊया. बघू शकता भाकरी आपली झालेली आहे. बघू शकता भाकरी छान फुललेली आहे, मस्त झालेली आहे भाकरी. आपण गॅस बंद करूया. भाकरी भाजली आहे. भाकरी तयार आहेत. तेव्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.